नमस्कार, मी श्रद्धा टपाल, टिटवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी। श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे अध्यक्ष अशोकराव गोडसे यांचे निधन। पुणे येथील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे अध्यक्ष अशोकराव प्रतापराव गोडसे यांचे सोमवारी दिनांक 6/12/2021 रोजी सायंकाळी 7:45 सुमारास निधन झाले। त्यांचे वय 65 वर्षांचे होते। त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, मुलगी, जावई आणि नातवंडे असा परिवार आहे। सन 2010 पासून ते श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून कार्यरत होते। सुवर्णयुग सहकारी बँकेचे संचालकही होते। गेल्या काही दिवसांपासून यकृताच्या कर्करोगाने ते आजारी होते। त्यांच्यावर 2 आठवड्यांपासून ससून रुग्णालयात उपचार चालू होते। त्यांचा धार्मिक आणि सामाजिक कार्यात मोठा सहभाग होता। जय गणेश ज्ञानवर्धन अभियान, जय गणेश रुग्णसेवा अभियान, जय गणेश संपूर्ण ग्राम अभियान, जय गणेश आपत्ती निवारण अभियान, जय गणेश जलसंवर्धन अभियान, जय गणेश निसर्ग संवर्धन अभियान ट्रस्टच्या या उपक्रमांचे यशस्वी आयोजन करण्यात त्यांचा महत्त्वाचा सहभाग होता। अशोकराव गोडसे यांनी 1968 साली सुवर्णयुग तरुण मंडळाचे प्रमुख संघटक म्हणून सुरुवात केली। 1996 पासून ते सुवर्णयुग तरुण मंडळाचे संचालक होते। 2001 मध्ये ट्रस्टच्या विश्वस्तपदी त्यांची निवड झाली। 2010 पासून श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या अध्यक्षपदी ते कार्यरत होते। दरवर्षी होणाऱ्या गणेशोत्सव सजावटीच्या कल्पनेत त्यांचा महत्त्वाचा सहभाग होता। प्रतिनिधी विजय डांबेरे, शिरूर। तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। पुन्हा भेटूया याच ठिकाणी। धन्यवाद।